चला मित्र, चॅप्टर नंबर 4 आपण बघणार आहोत। त्यामध्ये पहिला पार्ट आपण बघतोय की आपल्याकडे टेक्स्टमध्ये असलेला डेटा कॉलम्समध्ये कसा कन्वर्ट करायचा आहे एक्सेलमध्ये। यासाठी वर्डमधून काही डेटा मी इम्पोर्ट करतोय। वर्डमध्ये मी येतोय आणि वर्डमध्ये मला काही डेटा हवा आहे आणि हा डेटा टाईप केलेला नसल्यामुळे रँडमली सिस्टमला मी कमांड देतोय = रँडम ब्रॅकेट स्टार्ट ब्रॅकेट क्लोज आणि या ठिकाणी काही डेटा मी इथे इनपुट केलेला आहे। यातलं पहिलं सेंटेन्स मी कॉपी करून घेतोय, Ctrl+C आणि एक्सेलमध्ये एका सेलमध्ये याला मी पेस्ट करतोय, Ctrl+V। आता इथे माझ्याकडे A1 नावाच्या सेलमध्ये एक मोठा सेंटेन्स पेस्ट झालेला आहे। मला याला ह्या सेंटेन्सला डिवाइड करायचं आहे आणि ह्या सेंटेन्सला स्पेस वाईज किंवा मला रिक्वायर्ड असेल त्याप्रमाणे कॉलम्समध्ये कन्वर्ट करायचं आहे। यासाठी मी डेटा टॅबमध्ये जातोय। डेटा टॅबमध्ये मला सेंटेन्स कन्वर्ट करायचा आहे। डेटा टॅबच्या अंडर डेटा टूल्समध्ये मला टेक्स्ट टू कॉलम्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर माझ्याकडे एक विंडो पॉपअप होत आहे आणि त्या विंडोमध्ये मला दोन ऑप्शन्स दिसत आहेत। एक आहे फिक्स्ड विड्थ आणि दुसरा आहे डिलिमिटेड। स्टेप बाय स्टेप आपण दोन्ही बघूयात। मी सर्वप्रथम डिलिमिटेडला क्लिक करतोय आणि जस्ट नेक्स्ट ऑप्शन मी क्लिक करतोय। नेक्स्ट ऑप्शन क्लिक केल्यानंतर इथे डिलिमिटर्स म्हणून ऑप्शन तुम्हाला दाखवतोय की मला हा डेटा डिवाइड कसा करायचा आहे। तर मी त्याला सांगतोय की जिथे जिथे स्पेस असेल तिथून तुम्हाला डेटा डिवाइड करून दे। तर स्पेसच्या व्यतिरिक्त अजून काही सिम्बल्स असतील ते सिम्बल्स देखील आपण यूज करू शकतोय। एक्झाम्पल, माझ्याकडे हे जो डेटा आहे या डेटामध्ये ॲडचं सिम्बल आहे, तर इथे मी सिम्बल्समध्ये अदरमध्ये ॲड टाईप करू शकतोय। तर जिथे जिथे ॲड दिसेल तिथून तो डेटा कन्वर्ट करू शकेल। इथे समजा मी स्लॅश टाकतोय, हॅश टाकतोय, कॉमा टाकतोय, कॉमाचं ऑप्शन ऑलरेडी वरती आहे, इथून देखील मी घेऊ शकतोय, सेमीकोलन देखील घेऊ शकतोय। याच्याही व्यतिरिक्त समजा मला जर हवं आहे फक्त स्पेस, तर मी स्पेसवर क्लिक करतोय। इकडे क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर लक्षात येईल की खाली त्याचा एक डेटा प्रिव्ह्यू मला दिसतोय की जिथे जिथे स्पेस आहे त्या स्पेसला त्यांनी कन्वर्ट केलं आहे वेगवेगळ्या कॉलम्समध्ये। आता समजा मला आणि पॉवरफुल हा एकत्रच हवा आहे, या ठिकाणी ॲडिशनल कॉलम नको आहे, तर जस्ट मी माऊसने क्लिक करून हा ॲरो उचलून इकडे ठेवू शकतोय, पण ते फीचर मला दुसऱ्या आपण जे प्रिव्हियस ऑप्शन बघत होतो त्यामध्ये आहे। तर इथून जस्ट मी नेक्स्टवर क्लिक केलं तर इथून ऑप्शन इथे चेक करूया, तिथून देखील चेंज करू शकत नाही आहे। तर यासाठी मला जुन्या ऑप्शनमध्ये जाऊन करावं लागेल, ते आपण पुढच्या व्हर्जनमध्ये बघणारच आहोत। इथे जस्ट मी फिनिशवर क्लिक करतोय। बघा, व्हिडिओ प्रोव्हाइड्स आणि प्रत्येक वाक्याला प्रत्येक वर्डला या ठिकाणी त्यांनी कॉलममध्ये कन्वर्ट करून दिलेलं आहे। मी Ctrl+Z प्रेस करतोय, माझा मूळचा डेटा पुन्हा तसाच येतोय। पुन्हा मी डेटा टॅबमध्ये येतोय, टेक्स्ट टू कॉलम्स आणि डिलिमिटेडच्या ऐवजी आता इथे मी फिक्स्ड विड्थ म्हणतोय आणि जस्ट मी नेक्स्टवर क्लिक करतोय। नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर डेटा प्रिव्ह्यूमध्ये माझ्याकडे ऑप्शन्स येत आहेत। आता मागच्या व्हर्जनमध्ये आपण बघितलं की डिलिमिटेडमध्ये मी ह्या ॲरोज मूव्ह करू शकत नव्हतो। या व्हर्जनमध्ये समजा मला आणि पॉवरफुल हे दोन कॉलम्सच्या ऐवजी मला एकच कॉलम हवा आहे आणि पॉवरफुल शब्द त्यामध्ये हवा आहे, तर जस्ट ॲरो मी इथून उचलेन आणि इथे जस्ट मी ड्रॅग करून सोडून देईन। त्यानंतर वे टू, त्यासाठी जर मला एकच हवा आहे कॉलम, इथून जस्ट मी याला ड्रॅग करेन। हेल्प यू यासाठी देखील मी चेंज करू शकतो आहे, किंवा मला वाटलं की नवीन एक कॉलम अजून हवा आहे, तर हेल्प आणि यू याच्यामध्ये जर कॉलम हवा असेल तर इथे मी क्लिक करतो आहे। लक्षात घ्या की इथे पुन्हा एक ॲरो की एक ॲरो या ठिकाणी आलेला आहे आणि माझा कॉलम त्या ठिकाणी ॲड झाला आहे। तो कॉलम नको असेल तर पुन्हा त्या ॲरोवर क्लिक करून त्याला दुसरीकडे प्लेस करून द्या दुसऱ्या ॲरोवर आणि इथून तुम्ही फिनिशही म्हणू शकताय, नेक्स्टही म्हणू शकताय आणि फिनिश करा। बघा, स्क्रीनवर या ठिकाणी डिस्प्ले माझ्याकडे हवा त्याप्रमाणे आलेला आहे। तर अशा पद्धतीने आपल्याकडे असलेल्या टेक्स्ट याला आपण कॉलम्समध्ये कन्वर्ट करू शकतो आहे। धन्यवाद।